पाव किलो कलेजीचे मीडियम पीस करून घेतलेले आहेत। बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, भाजलेले खोबरे, मिरची, आलं आणि कोथिंबीर, लसूण आपण ठेचून घेतलेला आहे, हळद, आगरी मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ। प्रथम कढईत 4 चमचे तेल घेऊया। ठेचलेला लसूण टाकायचा आहे। नंतर कांदा टाकून परतून घेऊया। नंतर बारीक चिरलेले टोमॅटो टाकून परतून घेऊया। कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी आपण झाकण देऊन ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण खोबरे, मिरची, आलं आणि कोथिंबीर यांचं वाटण तयार करून घेऊ। आता आपण तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो छान शिजवलेला आहे। त्यात आपण अर्धा चमच हळद, 1 मोठा चमच आगरी मसाला, 1 छोटा चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून हे चांगले परतून घेऊया। या मसाल्यात कलेजी टाकून तीही परतवायची आहे। आणि शिजवण्यासाठी परत आपण झाकण ठेवायचे आहे। ही कलेजी लगेच शिजते, म्हणून आपल्याला जास्त शिजवायचीही गरज नाही। आता आपण ह्यात दाखवल्याप्रमाणे वाटण टाकूया, तेही चांगले परतून घेऊया। आपण त्यात अर्धा वाटी पाणी घालणार आहोत, त्यामुळे जाडसर अशी ग्रेव्ही तयार होईल। हा जो आपण लसूण ठेचून टाकलेला आहे ना, त्याच्यातून ग्रेव्हीला छानपैकी टेस्ट येणार आहे। आता आपण शिजण्यासाठी 2 ते 3 मिनिट झाकण देऊन ठेवूया। आहा, मस्त सुगंध येत आहे। आता आपली चिकन कलेजी रेडी आहे। कोथिंबीर टाकून वाढून घेऊया। ह्याचा आस्वाद तुम्ही तांदळाच्या भाकरी बरोबर घेऊ शकता। अशाच नवनवीन रेसिपींसाठी खवय्ये तडकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।